नमस्कार, आमच्यासोबत आहेत नील दादाच म्हणतो मी त्यांना. ते खूप फेमस आहेत. इंस्टाग्रामवर तुम्ही त्यांचे रील्स बघितले असाल, त्यांना खूप तुम्ही फॉलोही केलं असेल. आज आमच्याबरोबर इफ्फीसाठी ते गोव्यात आलेत. विचारूया त्यांना काय विचारायचं आहे ते. नील दादा, तुम्ही गोव्यात आला असालच, इफ्फीमध्ये आता गोव्यात आला आहे, काय माहोल आहे? माहोल खूपच सुंदर आहे. आतमध्ये ज्या पद्धतीने सगळं सेटअप केलं आहे आणि असं भारताचे विविध कल्चर बघायला मिळत आहेत किंवा जे मोठे डिरेक्टर्स किंवा ॲक्टर्स येतात त्यांना जे इन्व्हिटेशन ज्या पद्धतीचं होतं आहे, वाजत गाजत एकदम. आणि मला ॲक्च्युली डेकोरेशन आणि ते सगळं पण खूप आवडलं, जे कलरफुल आणि जे ओव्हरऑल आहे. आणि ऑफकोर्स जागा चांगली चूज केली आहे. ते फिल्म बघण्यासाठी एक अप्रोप्रिएट प्लेस आहे. व्यवस्थित सगळ्या गोष्टी होत आहेत आणि मॅनेज होत आहेत. सो मला खूप मजा येते. मी पहिल्यांदा इफीसाठी आलो आहे आणि ह्याच्या आधी मी अनेक फिल्म फेस्टिवल्सला गेलो आहे, पण इफीसाठी मी पहिल्यांदाच आलो आहे आणि त्यात इन्व्हाइट केल्यामुळे मला अजूनच भारी वाटतं आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी फिल्म्स बघायला. मला सांगा, गोव्याची एकंदर गोव्याबाहेरच्या व्यक्तींना गोवा म्हणजे अरे हा गोव्यात जाऊन मजा मस्ती करायची, मजा करायची असं असतो. गोव्यातला तुमचा अनुभव इफ्फीमध्ये तर आहेच, पण एरवीसुद्धा गोव्यातला तुमचा अनुभव, गोवा म्हणजे तुम्हाला गोव्यात आल्यानंतर काय वाटतं? असं ओव्हरऑल भारतातच किंवा असं म्हणू शकतो की आपण ओव्हरऑल इंटरनॅशनली पण लोकांना असं वाटतं की गोव्यात आलं म्हणजे पार्ट्या आणि मजामस्तीच होते. तो एक भाग झाला. बट मी नेहमीच गोव्याकडे नेचर वाईज आणि ब्युटी वाईज जास्त बघितलं आहे. मला साऊथ गोवा त्यासाठी जास्त आवडतं. नॉर्थ पण आहे, पण नॉर्थला खूप सारे लोक पार्टी मोडमध्ये असतात सतत. नॉर्थ पण सुंदरच आहे. आजच सकाळी मी सकाळी पहाटे गेलेलो, ड्रोन शॉट्स घेतले मस्त समुद्रावरती. पण गोवा माझ्यासाठी, जसं मी कोकणातलं आहे, तर माझ्यासाठी गोवा त्याचं एक्सटेंडेड व्हर्जन वाटतं आणि खूप अजून फ्रेश आणि अजून छान जास्त बीचेस इथे कोकणापेक्षा, त्याच्यामुळे अजून मजा येते. म्हणजे मी कोकणातला असल्यामुळे गोवा मला जास्त रिलेट होतं असं मी म्हणू शकतो. बरं, गोव्यातली शेवटचा प्रश्न आहे, गोव्यातलं एखादं चांगलं डिश किंवा गोव्यातले चांगले ठिकाण जे तुमच्या कायम आठवणीत राहणार? ठिकाण आता पटकन डोक्यात येत नाही ॲक्च्युली. बऱ्याच ठिकाणी मी जात असतो आणि मी एक्सप्लोरिंग मोडमध्ये असतो गोव्यात आलो की मी परत ती जागा व्हिजिट नाही करत. असं 8 जून एक आहे जे मी एकदा तरी 8 जून कॅफेला जातोच, कारण तिथली वाईब मला आवडते. बट तसं बघायला गेलं तर गोव्याची फेवरेट डिश जर आपण बघितलं तर कालामारी मला खूप आवडतं. प्रॉन्स आणि राईस मला खूप आवडतं. आणि फिश तर म्हणजे सगळं झालं, पण त्यातलं स्पेसिफिकली जे स्टर्ड फ्राईड कालामारी जे असतात, ते मसाला कालामारी, तिथे मी पागल होऊन जातो. आम्हाला तुमचा मूवी इफ्फीला कधी बघायला मिळणार? अरे बापरे, अजून 2 चित्रपट मी केलेत, तर ते रिलीजच व्हायचे बाकी आहेत. तर एकदा झाल्यावर मग बघू. ओके, खूप बरं वाटलं तुमच्याशी बोलून. तुम्ही खूप चांगला टाईम दिला आम्हाला. तर हे होते नील दादा तुमच्यासाठी. थँक्यू.